नमस्कार, आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण मालवणी पद्धतीचे चिकन कसे करायचे ते पाहणार आहोत। मी इथे गावठी कोंबडी घेतली आहे। पिसासकट वजनाने 2 किलो कोंबडीचे मला 1.5 किलो चिकन मिळाले आहे। मी इथे चिकन स्किन सकट कापून आणले आहे, त्यामुळे आपल्या चिकनची टेस्ट अजून वाढते। हे मी चिकन मीठ लावून स्वच्छ धुवून घेतले आहे। त्यानंतर 1.5 किलो चिकनसाठी आपल्याला वाटण बघा किती हवे आहे। मी इथे हे एवढे मोठे 4 कांदे कापून घेतले आहेत। त्यानंतर हे ओलं खोबरं आहे ना, ते मी एवढी वाटी अख्खं घेतलं आहे आणि सुकं खोबरं पण मी घेतलं आहे। सुक्या खोबऱ्याने पण टेस्ट वाढते चांगली चिकनची। एवढी वाटी मी सुकं खोबरं किसून घेतलं आहे। लसूणच्या 5 पाकळ्या घेतल्या आहेत सोलून आणि आल्याचा एवढा मोठा चांगला तुकडा घेतला आहे। आणि हे बघा मी इथे गरम मसाला घेतलाय थोडासा। चिकनचं वाटण आपण भाजणार आहोत, त्यामध्ये आपल्याला हा भाजायचा आहे। त्यासाठी हे बघा मी इथे दगडी फूल घेतलाय, म्हणजे माझ्याकडे जो होता गरम मसाला तो, खसखस, बडीशेप, एक लवंगा मी 4 घेतल्या आहेत, दगडी इथे दालचिनी आहे थोडीशी, आणि मिरी आहे 10 आणि तमालपत्र आहे। मिरी आणि लवंगांचे प्रमाण तुम्ही जास्त वाढू नका। मी इथे हा मालवणी मसाला पण घेणार आहे। आता मालवणी मसाल्यामध्ये हे सर्व गरम मसाला टाकलेला असतो, परंतु हा माझा गेल्या वर्षीचा मालवणी मसाला आहे, त्यामुळे वर्षभरामध्ये ना थोडंसं ना मसाल्याची टेस्ट कमी होते, म्हणून मी हे गरम मसाला या वाटपामध्ये भाजून घेणार आहे। कोथिंबीर पण घेतली आहे मी चिकनवर नंतर टाकायला। ते मीठ घेतलं आहे, तमालपत्र फोडणीसाठी, कांदा, कढीपत्त्याची पानं आहेत। आता आपण काय करूया, हे वाटण आहे ना सगळं भाजून घेऊया। आता कांदा मी योग्य प्रमाणात तेल टाकून भाजून घेते। कांदा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे, करपून घ्यायचं नाही। हे पहा, मीडियम आणि हाय फ्लेमवर मी कांदा चांगला लालसर करून घेतलाय। आता मी ओलं खोबरं भाजून घेणार आहे यामध्ये टाकून। आता आपण ओलं खोबरं यामध्ये टाकून अगदी नीट भाजून घेऊया। माझा ऑनच आहे। हे मी अगदी न करपविता वाटण चांगलं भाजून घेतलंय खोबरं आणि कांद्याचं। आता आपल्याला सुकं खोबरं भाजायचं आहे। थोडंसं तेल टाकून घेते मी, आणि सुकं खोबरं पण आपल्याला करपवायचं नाही। करपवलं ना आपण वाटण तर ना आपल्या चिकनची टेस्ट जाईल, म्हणून आपण हे पण अगदी व्यवस्थित खोबरं भाजून घेऊया। सुकं खोबरं आपल्याला भाजून झालंय। मी हे एकत्र भाजलं नाही, कारण हे सुकं असल्यामुळे पटकन भाजून करपू शकतं। आता यानंतर आपण हा गरम मसाला भाजून घेऊया। थोडंसं तेल टाकून मी हा गरम मसाला पण भाजून घेते एक एक। हा पण करपवू नका, पटापट असा भाजून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर ह्याच्यात मी बडीशेप टाकून घेते, पटपट टाकायचं आहे। मसाला आपला सगळा भाजून झाला आहे, हा बघा। आता हा काढून घ्यायचा ताटामध्ये। त्यावेळी आपण थोडंसं वाटण टाकायचं, ह्याच्यात भाजलेलं खोबरं टाकायचं आहे, कारण त्याच्यामुळे ना हा सगळा मसाला आपल्या ताटात येणार नाही। तर खसखस वगैरे बारीक असतो ना, तो तव्याला चिकटून राहतो। तर आपण हे आता काढून घेऊ ताटामध्ये। हे सर्व आपलं भाजून झालं आहे। हे थंड झाल्यावर मी मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे। चिकनसाठी आपण थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं। हे सर्व मी असं जाड वाटून घेतलं आहे बघा। आता आपल्याला चिकन फोडणीला द्यायचं आहे। सर्वात आधी मी इथे टोपात पाणी घेतलं आहे। ते पाणी मी चांगलं गरम करून घेणार आहे। चांगलं ठसठशीत गरम करून घ्यायचं आपल्याला। मी हाय फ्लेमवर ठेवला आहे गॅस। आता आपल्याला चिकन फोडणीला देऊन घ्यायचं, त्यासाठी मी या टोपामध्ये कांदा टाकलाय। आता मी गॅस ऑन करते, हाय फ्लेमवरच आहे गॅस माझी। आता तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तेल टाका, मला हवं तेवढं मी असं तेल टाकून घेते। तर आपल्याला कांदा भाजून काढायचा याच्यामध्ये। हे बघा, कांदा भाजला की आपण तमालपत्र आणि कढीपत्ता टाकून घेऊ। कांदा, कढीपत्ता आणि तमालपत्र आपलं भाजलेलं आहे। आता ही स्टेप तुम्ही नीट पहा। आता मी या स्टेपला इथे मालवणी मसाला टाकणार आहे, एक फोडणीमध्ये थोडासा माझ्या अंदाजाने। हे बघा,
आता हा मसाला टाकला ना की आपण हे करपू द्यायचं नाही आणि लगेच आता मला याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. फटाफट ना असं सगळं चिकन टाकून घ्यायचं. इथे हळद टाकून ना हे चिकन चांगलं या मसाल्यात आणि तेलामध्ये परतून घेणार आहे. हे बघा असं परतून घ्यायचं. आपण मसाला करपवायचा नाही कारण आपलं चिकन ना काळं होणार, म्हणून मसाला करपू द्यायचा नाही आपल्याला. आता आपण हे असं ना चांगलं परतून घेऊया आणि हे असं बंद करून मी आता ठेवणार आहे. थोडा वेळ चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती मी थोडंसं पाणी टाकणार आहे म्हणजे त्या वाफेवर थोडंसं ते चिकन आतमध्ये चांगलं शिजून निघेल. आपलं पाणी चांगलं गरम झालंय बघा, वाफ येते. आपण गॅस बंद करू. आता आपण हे चिकन जे बंद करून ठेवलं आहे ते आपण एक 5-10 मिनिटांनी उघडून बघायचं आहे. तर आपण आता उघडून बघूया. हे बघा ताटावर पाणी ठेवल्यामुळे हे चिकन थोडंसं आवळलं गेलंय, आतमध्ये शिजल्यासारखं झालंय. आता ह्याच्यामध्ये जे पाणी आलंय ह्याला ते थोडंसं आपण आटून घेऊया अजून आणि मग त्याच्यामध्ये या चिकनमध्ये आपण हे जे गरम पाणी केलंय ते टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपले चिकन पटकन शिजणार आहे. चिकनमधलं पाणी बरंच आटलंय. आता मी हे गरम पाणी आहे ना मला हवं तेवढं या चिकनमध्ये ओतून घेणार आहे. आता मी हे चांगलं ढवळून परत बंद करून ठेवणार आहे. मला हवं तेवढं मी पाणी यात ओतलं. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे. 1 चमचा मीठ टाकलंय म्हणजे कसं या फोडीना ते या पाण्यामध्ये चांगलं लागेल. मग तुम्हाला हवं तर तुम्ही अजून टाकू शकता. आता आपण हे असं झाकून ठेवूया. या ताटावर असं पाणी ठेवून आपण ते आता थोडंसं याच्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. गॅस माझा हाय फ्लेमवरतीच आहे. आता 5-6 मिनिटांनी आपण चिकन उघडून बघायचे आहे शिजले काय. आता मी काय करणार आहे, एखादी हड्डीचा भाग असेल ना तो मी असा घेणार काढून एका ताटामध्ये, आपल्या ताटामध्ये घेऊया इथे असा आणि ना तो आपण असा हाताने बघायचा. थोडासा गरम आहे, सावकाश असं तोडून बघायचं आहे. तुटतो आहे म्हणजे आपलं चिकन बऱ्याच प्रमाणात शिजलं आहे. आता चिकन शिजल्यावर आपण हे वाटण केलं आहे ना ते यामध्ये सगळं टाकून घेऊया. असं टाकून इथे चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं पाणी, म्हणजे तुम्हाला पातळ हवं असल्यास तुम्ही थोडंसं इथे पाणी वाढू शकता आणि याची टेस्ट घेऊन बघायची. जर मीठ किंवा मसाला कमी लागला असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. आणि त्यानंतर आपण हे असं बंद करून ठेवूया. अजून 10 मिनिटं आपण याला शिजायला द्यायचं आहे. आता इथे मला वाटलं की मला थोडंसं अजून पातळ हवं आहे चिकन माझं. मग मी काय केलं, हे आपण ताटात पाणी ठेवलेलं बघा गरम वाफवण्यासाठी, तेच मी याच्यामध्ये थोडंसं ओतून टाकलं आहे. हे बघा असं. आता हे शिजलं ना की याच्यावर आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेऊया. बंद करून ठेवते मी. मी बघितले चिकन छान शिजले आहे. आता मी याच्यावर कोथिंबीर टाकून घेते अशी, आणि कढीपत्त्याची पानं थोडीशी, कढीपत्त्याची पानं टाकताना थोडीशी अशी हाताने चुरून टाका. आणि 5 मिनिटांनी मी गॅस बंद करून टाकणार आहे. अशा प्रकारे आपले मालवणी पद्धतीचे चिकन तयार आहे. तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही ते करून पहा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.